मानव जातीचा मेंदू जरी इतर प्राण्यांपेक्षा तल्लख, विचारशील आणि बुद्धिमान असला तरी माणसाचं शरीर हे इतर प्राण्यांच्या तुलनेत अक्षम आणि कमकुवत आहे. मानवजात अनेक रोगांना लवकर बळी पडते. माणसाच्या उत्क्रांती काळापासून ते अगदी आधुनिक मानवापर्यंत अनेक प्रकारचे भयानक आजार आणि रोगराई माणसानं अनुभवली आहे. वेगवेगळ्या आजारांच्या वेगवेगळ्या प्रतिबंधक लसी आणि औषधं यांचा शोध माणसानं लावला आहे. कॉलरा, देवी, प्लेग, पटकी, टायफॉइड यांच्यासारख्या जीवघेण्या आजारांवर माणसानं औषधोपचार शोधण्यात यश मिळवलं आहे. जसजसा मानव स्थिर होत गेला तसतसं माणसाची संस्कृती आणि संस्कार, आचरण यामध्ये बदल होत गेले. स्थिर जीवनात विषयासक्ती, ऐहिकता याकडे माणसाचा कल वाढत गेला आणि अनैतिक संबंध ठेवण्याची कीड लागली, ज्याचा परिणाम म्हणजे HIV या घातक विषाणूचा जन्म झाला. नमस्कार, मी संघवी राजवर्धन. गोमंतक डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. 1 डिसेंबर जागतिक एड्स दिन. कालचा हा दिवस जगभरात एका विशिष्ट उद्देशानं पाळला गेला. HIV आणि एड्सबद्दल लोकांना जागरूक करणं हा यामागचा उद्देश. HIV विरुद्ध लढ्यात सहभागी होण्यासाठी हा दिवस जागतिक स्तरावर एड्स दिन म्हणून साजरा केला जातो, जेणेकरून लोकांना या भयानक आजाराच्या संसर्गापासून वाचवता येईल. जागतिक आरोग्य संघटनेच्या एका अहवालानुसार जगात 37.9% लोक हे एड्स या आजारानं ग्रस्त आहेत. तर सोसायटी ऑफ इंडियानुसार भारतात एड्सच्या एकूण रुग्णांची संख्या ही 2.35 मिलियन आहे. एड्सच्या रुग्णांमध्ये प्रत्येक दिवशी वाढ होतीये. सध्या जगातील कोणत्याच देशात एड्सवर उपचार किंवा औषध नाही आहे. या आजाराचा इतिहास पाहिला तर इतिहास प्राण्यांपासून सुरू होतो. 19व्या शतकात आफ्रिकेतल्या माकडांच्या एका विशेष प्रजातींमध्ये एड्सचा विषाणू आढळून आला होता. असं म्हटलं जातं की हा आजार माकडांपासून मनुष्यांमध्ये आला. आफ्रिकेचे काही लोक माकडाचे मांस खायचे, त्यामुळं त्याच्यातूनच माणसांमध्ये याचा प्रसार झाला आणि सगळ्यात आधी 1920मध्ये आफ्रिकेतल्या कांगोची राजधानी किन्शासा इथं हा धोकादायक रोग पसरला. 1959मध्ये कांगोमधल्या एका आजारी माणसाच्या रक्ताच्या नमुन्यात HIV विषाणू पहिल्यांदा आढळून आला होता. तो पहिला HIV बाधित व्यक्ती असल्याचं मानलं जातं. त्यावेळी किन्शासा हे देह व्यापाराचं केंद्र मानलं जायचं. अशा रीतीनं हा रोग देह व्यापार आणि इतर मार्गानं इतर देशात पोहोचला. 1960मध्ये हा आजार आफ्रिकेतून हैती आणि कॅरेबियन बेटावर पसरला. कांगो वसाहतीवादी राज्य असताना हैतीचे अधिकारी आणि कर्मचारी तिथं काम करायचे. त्यांच्यामार्फतच HIVचा विषाणू हैतीमध्ये पसरला असा अंदाज व्यक्त केला जातोय. त्यानंतर कॅरेबियन बेट समूहातून 1970च्या सुमारास न्यूयॉर्क शहरात पसरला. तिथून HIVचा विषाणू अमेरिकेसह जगभरात पसरला. आणि आता एड्सची नेमकी ओळख काय आहे तर 1981मध्ये एड्स आढळून आला होता. लॉस एंजेलिसचे डॉक्टर मायकल गॉटलिब यांना 5 रुग्णांमध्ये एक वेगळ्या प्रकारचा न्यूमोनिया आढळला. या रुग्णांमधील रोगप्रतिकारक शक्ती कमी झाली. हे 5ही जण समलिंगी होते. त्यामुळं हा आजार फक्त समलिंगींमध्ये होता असा समज होता. त्यामुळं एड्सला गे रिलेटेड इम्युन डिफेन्सीचं नाव देण्यात आलं. मात्र इतरांमध्येही हा आजार आढळू लागल्यानं हा समज दूर झाला. 1982 साली पहिल्यांदा सेंटर्स फॉर डिसीज कंट्रोल अँड प्रिव्हेन्शननं या आजारासाठी एड्स या नावाचा वापर केला. आता व्हायरसचा शोध पाहूया. 1984 साली पहिल्यांदा संशोधनकर्त्यांनी एड्सच्या HIV व्हायरसचा शोध लावला. 1983 साली फ्रान्सच्या पॉश्चर इन्स्टिट्यूटच्या 2 संशोधकांनी एड्सग्रस्त रुग्णांच्या शरीरातून एक व्हायरस शोधला. त्याच्यासाठी LAV संज्ञा वापरण्यात आली. त्यानंतर 1 वर्ष गेलं आणि मग अमेरिकेतील राष्ट्रीय कर्करोग संस्थेच्या रॉबर्ट गॅलोने HTLV-3 या व्हायरसचा शोध लावला. शोध लागलेले हे दोन्ही व्हायरस एकच असल्याचं 1985मध्ये समोर आलं आणि 1986मध्ये पहिल्यांदा HTLV-3 आणि ALV व्हायरसचे नाव बदलून HIV ठेवण्यात आलं. लाल रिबन आणि एड्स नेमकं काय गणित आहे तर 1988 पासून दरवर्षी 1 डिसेंबर रोजी जागतिक एड्स दिवस साजरा करण्यात येतो. 1991मध्ये पहिल्यांदा लाल रिबनला एड्ससाठी वापरण्यात आलं. तर ही लाल रिबन या रोगाबाबत जनजागृतीचं प्रातिनिधिक चिन्ह आहे. या आजाराचा संबंध रक्ताशी असल्यानं हा लाल रंग निवडला गेला. त्याचबरोबर प्रेमाचं प्रतीक म्हणून या रंगाकडे पाहिलं जातं. ही माहिती तुमच्या लक्षात आली असेलच, पण काहींना HIVची सुरुवातीची लक्षणं नेमकी काय असतात आणि HIVचे नेमके संकेत काय असतात यामध्ये गैरसमज होतो. तर त्याची माहिती पहिल्यांदा आपण घेऊयात. एखाद्या व्यक्तीला जेव्हा HIV ची सुरुवातीची लक्षणं दिसतात तेव्हा ती सर्दी किंवा फ्लूसारखी असू शकतात.
या प्रकरणात HIV सुरुवातीला ताप, डोकेदुखी, थकवा, पुरळ येणं, घसा खवखवणं किंवा स्नायू किंवा सांधेदुखी होणं, रात्री घाम येणं, अतिसार होणं ही स्थिती जसजशी वाढत जाते तसतसं HIV असलेल्या लोकांमध्ये रोगप्रतिकारक शक्ती आहे ती कमकुवत होत जाते. काही वेळ किरकोळ असलेले संसर्ग जसे की तोंडात फोड येणं, दात गळू लागणं किंवा दातांमध्ये पोकळी निर्माण होणं यामुळे लक्षणीय वेदना होऊ शकतात. नुकत्याच केलेल्या अभ्यासानुसार HIV संक्रमण हे 13 ते 64 वयोगटातील नागरिकांना जास्त होताना आढळून आलंय. त्यामुळे वर्षातून एकदा HIV टेस्ट करून घेणं गरजेचं असल्याचं सांगितलं जातं. HIV सारख्या आजारावर उपचार उपलब्ध नसल्यामुळं HIV ग्रस्त लोकांसाठी या संसर्गातून बरं होणं अधिक कठीण होऊन जातं. त्यामुळं वेळीच काळजी घ्या आणि सायलंट किलर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या आजाराला दूर ठेवा.